गणेश मोहम्मद गणेश मामत कृपया माईकशी संपर्क साधावा. गणेश मामत लवकर लवकर. गणेश मामत प्लीज. आपल्या अगेन्स्ट कोण आहे? चालू करू काय? मस्त आहे तुम्ही. फिल्डिंग वाले संघाचं नाव काय? हा चालू असणारा सामना 7 स्टार विकारी घोटणे आणि गांगोदेव खरेते या दोन्ही संघामध्ये होणारा हा सामना प्रथम नाणेफेक जिंकून खरेते या संघाने गोलंदाजी घेतली आहे आणि 7 स्टार संघाला निमंत्रण दिलं आहे फलंदाजीसाठी. स्ट्राईकला विशाल, नॉन स्ट्राईकला रवींद्र. आपला वैयक्तिक व संघाचा प्रथम षटक घेऊन येत आहे रवी. पहिला चेंडू विशालसाठी आणि विशालने लेग साईडला चांगला डोलवला आहे 4 रनासाठी. अशीच 7 स्टार संघाची 4 रनाने हॅलो.
मार्कवरती आता मात्र हल्ला केला जातोय तो हर्षद कडून. पुण्याचा रवींद्र सुंदर चेंडू. या ठिकाणी रनआउटचा चान्स आहे आणि आत्मघात या ठिकाणी म्हणावा लागेल तो. दीपेश नवीन फलंदाज स्ट्राईक एंडवरती आता या ठिकाणी दाखल होताना दिसतोय. कुठेतरी आत्मघात करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. चोरटी धाव त्या ठिकाणी मिळवायचा प्रयत्न होता परंतु फलंदाज कुठेतरी दोघांमध्ये ताळमेळ दिसला नाही. पुण्याचा रवी सुंदर चेंडू तितका सुंदर फटका त्या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण रनआउटचा पुण्याचा चान्स आहे आणि फलंदाज आता मात्र पुन्हा देखील बाद आहे. काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. माघारी परतलेत. आता मात्र हर्षद तो एका षटकाराच्या सहाय्याने या ठिकाणी खेळताना दिसतोय. तर स्ट्राईक एंड वरती या ठिकाणी दाखल होताना दिसतोय तो नितीन. तर पहिल्या षटकाच्या अखेर धावसंख्या या ठिकाणी धाव फलकावरती लाभताना दिसते ती 10. 3 गडी बाद 10. दोन्ही संघांकडून तशी बघायला गेलं तर आक्रमक सुरुवात परंतु चांगलं कमबॅक म्हणावं लागेल तर खरवते या संघाचा. पुन्हा एकदा नितीनसाठी फुलटॉस चेंडू या ठिकाणी होता आणि या फुलटॉस चेंडूचा फायदा मात्र उठवू शकला नाही तो नितीन आणि पहिल्या चेंडूवरती बाद. कंबल होताना दिसत नाहीये. त्यांना माहिती आहे एकेरी दुहेरी धावेने जरी संघ पुढे जात असला तरी त्या ठिकाणी धाव जर उपलब्ध असेल तरच आपण घ्यायचे असं कुठेतरी त्यांनी पण घेतलाय. आणि पुन्हा एकदा रुपेश आपल्या गोलंदाजी मार्कवरती. समोर येतो हर्षद. बघूया पुढचा चेंडू. सुंदर चेंडू बॅट पोहोचायच्या आधी चेंडू निघून जातोय किशोर यांच्या हातामध्ये. अतिशय सुंदर असं विकेट किपिंग म्हणावं लागेल ते किशोर यांचं. जितकंच चांगली गोलंदाजी आहे तितकंच त्याला साथ लाभतं ते. हॅलो हॅलो चेंडू जातोय निर्धाव
हॅलो. पुन्हा एकदा रुपेश. ओ आत्ता मत हॅलो. पुन्हा एकदा रुपेश गोलंदाजी मार्क वरती. थोडासा कुठेतरी चेंडू त्यांच्या हातातून या ठिकाणी निसटला होता पुन्हा एकदा, परंतु आतापर्यंत चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. 4 चेंडू टाकले, 4चे 4 निर्धाव, त्यामध्ये एक फलंदाज बाद करण्यात त्यांना यश प्राप्त झालंय. लेग साईड ऑफ साईड चेंडू फटकावला जातोय, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक पोहोचतायत, तोपर्यंत 2 धावा पळून पूर्ण केल्या जातात. तिसऱ्या धावेचा थोडासा प्रयत्न होता पण त्या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि या 2 धावांवरती दोन्ही फलंदाज समाधान मानतायत आणि 2 धावांनी संघ पोहोचतो तो 12 वरती. खरोखर एक चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. आतापर्यंत 5 चेंडू टाकलेत आणि 5 चेंडूंमध्ये फक्त 2च धावा खर्च केल्यात. यानंतर होणारा सामना गांगेश्वर हातिवले विरुद्ध आयुष 11 आडिवरे. या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की त्यांनी या ठिकाणी नाणेफेकीसाठी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. तर या चेंडूवरती 1 धाव मिळते आणि या एकी धावेने या ठिकाणी षटकाची समाप्ती होताना दिसते आणि 2 षटकांच्या अखेर धावसंख्या धाव फलकावरती मात्र लाभताना दिसते ते 13. 4 गडी बाद 13. आता मात्र कुठेतरी विखारे घोटणे हा संघ कुठेतरी बॅकफूट वरती जाताना दिसतोय. पहिल्या षटकाच्या अखेर त्यांची धावसंख्या होती 10 आणि मात्र काय कमबॅक केलं ते रुपेशाने. अतिशय सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली. तर नवीन गोलंदाज या ठिकाणी मार्क वरती दाखल होताना दिसतोय तो अमोल यांची चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. आतापर्यंत त्यांचा अनुभवाचा विचार केला तर एक चांगले अनुभवी असे गोलंदाज दिसत आहेत खरवते संघाचे. बघूया आपल्या अनुभवाचा किती फायदा उठवताना दिसत आहे. आणि नवीन त्यांच्या समोर फलंदाज आहे तो हर्षद, एक युवा खेळाडू आणि एक अनुभवी खेळाडू. यांमध्ये कोण बाजी मारते ते बघूया. अमोल पहिला चेंडू खरोखर थोडासा स्पिन करण्याचा प्रयत्न होता परंतु हर्षद याला काही तो चेंडू समजला नाहीये आणि तो चेंडू समजण्याच्या आतच तो चेंडू जाऊन पोहोचतोय यष्टिरक्षकाच्या हातामध्ये. पुन्हा एकदा अमोल गोलंदाजी मार्क वरती. समोर येतो हर्षद, बघूया काय करतो आपल्या संघासाठी. लेग कट टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, थोडासा फंबल झालाय, तोपर्यंत एकच धाव आता मात्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता मात्र स्ट्राईक वरती येतो तो हर्षद. धावसंख्या पोहोचते या एके धावेने 14 वरती. बघूया हर्षद नाचनेकर जो एका षटकाराच्या सहाय्याने आतापर्यंत खेळतोय. पहिलं षटक संपल्यानंतर तो मागच्या षटकामध्ये पूर्ण नॉन स्ट्राईक एंड वरती होता आणि आता मात्र कुठेतरी तो स्ट्राईक फुल टच चेंडू, खर्राब चेंडू आहे, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक पोहोचतोय परंतु चेंडू या ठिकाणी जमिनीला दान करतोय. धाव घेऊ की नको या प्रयत्नामध्ये दोन्ही खेळाडू फंबल होत आहेत आणि फलंदाज या ठिकाणी बाद होतोय हर्षद नॉन स्ट्राईक एंड वरती. दोन्ही खेळाडूंमध्ये कुठेतरी ताळमेळ पाहायला मिळत नाहीये. फलंदाज या ठिकाणी नॉन स्ट्राईक एंड वरती दाखल होताना दिसतोय तो जिग्नेश उर्फ जग्गो. आता मात्र हर्षद एक त्या ठिकाणी होता परंतु त्याचा फायदा काय उठवू शकला नाही आहे. ओ सुंदर चेंडू टप्पा पडल्यानंतर वळण घेतोय आणि हर्षद मात्र बेट होतोय. चेंडू जातो निर्धाव, धावसंख्या आहे तिथेच 15 वरती. आता मात्र कुठेतरी कमबॅक करावं लागेल विखारे घोटणे संघाला. फुलटा चेंडू हवेमध्ये त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक येतोय आणि आता मात्र कोणतीच चूक केली जात नाहीये क्षेत्ररक्षकाकडून. फलंदाज बाद होतोय हर्षद नाचनेकर. बॅक टू द पवेलियन.
आपल्या संघासाठी काय करतोय. ओ, आता मात्र पंच या ठिकाणी आपले दोन्ही हात फैलावून आपल्याला वाईटचा इशारा देत आहेत. आता मात्र एक कुठेतरी थोडासा दिशा थोडीशी भरकटली गेली आहे अमोल यांची. धावसंख्या पोहोचते मात्र 16 वरती. पुढे येऊन हल्ला करण्याचा प्रयत्न होता परंतु चेंडू बॅटची काढा घेऊन डिक्लेरेशन बॉक्सच्या दिशेने जातोय. एका धावेने संघाला धावसंख्येत भर पडतोय. धावसंख्या पोहोचते ती 17 वरती. बघूया काय करतोय. अंतिम शतक असेल यानंतर येणारा अंतिम शतक आणि 3 षटकांच्या अखेर धावसंख्या धाव फलकावरती लाभताना दिसते ती 17. 6 गडी बाद 17. बघूया अंतिम शतक असेल, हाणामारीचं शतक असेल. या शतकामध्ये जास्तीत जास्त धावा कमवण्याचा हेतू या दोन्ही फलंदाजांचा असेल. संघाला देखील तशीच अपेक्षा असेल. एका सन्मानजनक धावसंख्येपर्यंत तरी पोहोचण्याचा प्रयत्न या दोन्ही फलंदाजांनी केला पाहिजे. कारण आतापर्यंत थोडंसं पहिलं शतक जर सोडलं तर नंतर जे 2 षटकं अफलातून षटकं टाकली जात आहेत. फक्त 7 धावा या 2 षटकांमध्ये पाहायला मिळत आहेत. नुसते विकेट काढून चालणार नाही तर डॉट चेंडू देखील या गोलंदाजीकडून फेकले जात आहेत. आणि आता मात्र वैयक्तिक पहिला आणि सांघिक अंतिम शतक घेऊन दाखल होताना दिसतो तो अभय. ओ हो हो हो, काय चेंडू फेकला जातोय. अभयच्या चेंडूवरती बीट होतोय आणि फलंदाज बाद होतोय तो. गांगेश्वर हातिवले विरुद्ध आयुष 11 आडिवरे या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की कृपया आपण लवकरात लवकर या ठिकाणी नाणेफेकीसाठी यायचं आहे. यानंतर लगेचच आपला सामना खेळवला जाईल. पुण्याचा नवीन फलंदाज या ठिकाणी दाखल होताना दिसतो तो तुषार. बघूया तुषार आपल्या संघासाठी काय करतोय. अंतिम शतक 5 चेंडू या शतकातील बाकी आहेत आणि 5 चेंडू मिळवत आहेत ते बघूया हे दोन्ही फलंदाज. हो, सुंदर चेंडू बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एकी धावेसाठी. या एकी धावेने संघातील धावसंख्येत मात्र भर पडली जाते. धावसंख्या पोहोचते 18 वरती. आता मात्र कुठेतरी म्हणावे लागेल थेंबे थेंबे तळे साचते, परंतु आता ते तळ कुठेतरी साचताना दिसत नाहीये. या तळ्याला कुठेतरी मोठ्या स्वरूपात जर धावसंख्येचा जर भर मिळाला तर निश्चितच एक चांगली आव्हान देऊ शकतात गोलंदाज देखील. बघूया पुन्हा एकदा सुंदर चेंडू आहे. पुन्हा चेंडू बॅटची कडा घेऊन जातोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. आता मात्र कुठेतरी हमले चढवावे लागतील आणि या एकी धावेने संघ पोहोचतो 19 वरती. अंतिम काही चेंडू शिल्लक असताना या षटकातील बघूया किती धावसंख्या मिळवत आहेत या 3 चेंडूंवरती. तुषार पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज आहे. अभय यांचा पुढचा चेंडू अतिशय अचूक टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते अभय यांची. हो हो हो, वेगवान चेंडू होता तुषारसाठी. तुषारची बॅट चेंडू पर्यंत पोहोचण्याच्या आधी चेंडू जाऊन विसावला तो यष्टीरक्षक किशोर यांच्या हातामध्ये. खरोखर चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. तितकंच सुंदर यष्टीरक्षण केलं जात आहे किशोर यांच्याकडून. चांगली साथ मिळते हे गोलंदाजांना, कारण त्यांना विश्वास आहे की आपल्या यष्टांच्या मागे एक खेळाडू आहे जो आपल्या पूर्ण चेंडू हरवताना दिसतोय. पुन्हा एकदा किशोर यांच्या हातामध्ये चेंडू. काय चेंडू फेकला जातोय. चेंडू जातोय निर्धाव. आता मात्र या षटकातील या पहिल्या इनिंग मधील अंतिम चेंडू. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की कृपया आपण नाणेफेकीसाठी यायचंय. पुण्याच्या सामन्याकडे वळूया. अभय यांचा अंतिम चेंडू त्या ठिकाणी समोरच्या दिशेने खेळला जातोय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतो तो पण 2 धावा पळून पूर्ण केल्या जात आहेत. सुंदर क्षेत्ररक्षक. 2 धावांवरती समाधान मानावं लागेल आणि या 2 धावांनी संघाला धावसंख्येत मात्र भर पडली जाते. धावसंख्या पोहोचते 21 वरती आणि 4 षटकांच्या अखेरीस हा सामना जाऊन पोहोचतो तो 21 वरती.
आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते नावाजलेले असे व्यक्तिमत्व आणि आमच्या मंडळाच्या सदैव पाठीशी राहणार आहे. परंतु आता काही कामानिमित्त थोडंसं त्यांनी आपला बिझनेस चालू केला आहे आणि त्या बिझनेसच्या लाईनमुळे त्यांना आपल्या मंडळामध्ये विशेष वेळ देता येत नाही. परंतु आम्ही तेवढं त्या गोष्टीसाठी आम्ही त्याचा स्वीकार करून आज ते आमच्या मंडळाला भेटायला आले. त्यांचंच मंडळ आहे ते आणि त्यांचा आज सांगायची गोष्ट म्हणजे आज त्यांचा वाढदिवस पण आहे. तर आमच्या मंडळातर्फे आणि या पूर्ण टुर्नामेंटचे आयोजक तसेच या मंजूळ गावातील सर्व ग्रामस्थ आणि सर्व उपस्थित खेळाडू या सर्वांतर्फे त्यांचा आम्ही वाढदिवस इथे त्यांना एक शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. तर असंच खूप खूप नाव कमवा भविष्यामध्ये, तुमचं याच्यापेक्षाही नाव मोठं होऊ दे. जे आता तुम्ही जे सामाजिक कार्य करताय, राजकीय क्षेत्रामध्ये वावरताय, या सर्व क्षेत्रामध्ये तुमचं एक टॉपच्या लेवलचं नाव होऊ दे आणि तुमच्यातून हातातून मोठी मोठी कामं आणि समाजकार्य घडू दे अशी मी ईश्वराची प्रार्थना करतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपली टुर्नामेंट होईल याबद्दल तो आदर आहे आणि जेवढं आम्हाला सहकार्य होईल तेवढं करू. धन्यवाद. तर या ठिकाणी आपले यांच्या हस्ते निलेश दादा यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. वाढदिवस आहे त्यांचा आज. तर आपल्या या मंडळाकडून एक छोटासा सत्कार त्यांचा या ठिकाणी केला जातोय. तर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आहेत. त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. निलेश दादा एक चांगले असे उद्योजक आहेत. तर मंडळाच्या वतीने त्यांना शुभेच्छा नक्कीच असतील आणि त्यांचं असंच सहकार्य आपल्याला वेळोवेळी लाभत राहू अशी मंडळाच्या वतीने अपेक्षा आणि आभार देखील या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल. छोटे बंधू गणेश भामत आज त्यांचाही आपला आवाज ऐकायला मिळतो आणि खरं टॅलेंट असं छोटं टॅलेंट आपल्याला असतं तर त्याला जर वाव मिळाला, त्याला जर संधी मिळाली तर त्याचं नक्कीच पूर्ण करतो. आज गणेश खरोखर तू आज मनापासून आम्ही एक शुभेच्छा देतो या लाईव्ह कॉमेंट्रीला. कारण तुझे लाईव्ह कॉमेंट्रीचे जे शब्द आहेत खरोखर चांगले आहेत. थोडंसं तुला कॉन्फिडन्स मिळाला तर नक्कीच तू चांगली लाईव्ह कॉमेंट्री करशील. आणि आपल्या या मॅचकडे जाऊया आपण. रवी पळसमकर एक नावाचे व्यक्तिमत्व आहे आणि फुलटा चेंडू होता. मला वाटतं पंचांचा ठरवायचा आहे. फुलटा चेंडूचा धावून घेतल्यात पंच आपला निर्णय सांगायचा आहे. 2 धावा. ओके. आणि रवी पळसमकर खरोखर एक आक्रमक फलंदाज, गोलंदाज, एक ऑलराऊंडर, अष्टपैलू, एक वरिष्ठ खेळाडू या सरावते गावातून. काय बोलशील रवी पळसमकर बद्दल? आज 2 दिवस यांना बघतोय या मैदानामध्ये. काय त्याची तयारी मंडळातर्फे ते करतायत? आज जबाबदारी पूर्ण मंडळाची त्यांनी नक्कीच रविदादा यांचा जर विचार केला तर एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला या खरवते गावामधून आपल्याला मंडळाला लाभताना दिसतंय. एक खरवते गावाचा एक चमचमचा असा हा हिरा आहे.
तोच मंडळासाठी खरोखर चांगली आतापर्यंत त्यांची साथ लाभली आहे आणि मंडळाला नक्कीच विश्वास असेल की त्यांची ही अशी साथ मंडळासोबत कायम राहो. त्यांचे आशीर्वाद त्यांचे सोबत मंडळ जर असेल तर नक्कीच आपण या ठिकाणी जी टुर्नामेंट आयोजित करतोय आणि या टुर्नामेंटमध्ये देखील त्यांचं एक चांगलं मोलाचं काम ते या ठिकाणी पार पाडतायत. तर चांगली भूमिका आतापर्यंत त्यांनी पार पाडली आपल्या मंडळासाठी आणि असंच त्यांचा साथ लाभो. त्यांचं गावाचं नाव देखील मोठं हो, त्यांचं देखील नाव मोठं हो, ही मंडळाच्या तर्फे त्यांना शुभेच्छा असतील. तर पुन्हा एकदा संघासाठी सिंहाचा वाटा उचलताना इथे रवी पळसमकर मला वाटतं त्यांनी गोलंदाजी केली असेल कदाचित आणि चांगली गोलंदाजी करतात ते ऑलराऊंडर असे अष्टपैलू आपले खेळाडू आहेत रवी पळसमकर. तर मंडळाच्या तर्फे एक विनंती असेल की ऑब्झर्वेशन जे खेळाडू त्या ठिकाणी बाउंड्री लाईनच्या इथे बसलेले आहेत त्यांना विनंती असेल की कृपया आपण बाउंड्री लाईनच्या बाहेर बसायचे. जे आपण लाईन आखून दिली आहे त्या लाईनच्या थोडं बाहेर बसायचं आहे. हर्षद यांचा पुढचा चेंडू सामना करतील ते रवी फळसमकर. आता मात्र खूपच यष्टांच्या बाहेरून जाणारा हा चेंडू पंच या ठिकाणी आपल्याला वाईट करतात आणि या एका धावेने संघ पोहोचतो तो 12 वरती. आता मात्र एक चांगली सुरुवात म्हणावी लागेल ते खरवते संघाकडून. रवी फळसमकर यांचा एक सिंहाचा वाटा या संघामध्ये आता मात्र पाहायला मिळतोय. गोलंदाजी म्हणू नका, फलंदाजी म्हणू नका, एक चांगलं ऑलराऊंडर भूमिका. आता मात्र लेग भरकावून दिला चेंडूला. त्या ठिकाणी थोडासा नैसर्गिक अडथळा प्राप्त झालाय. एक धाव तर निश्चितच मिळते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि 2 धावा देखील या ठिकाणी पळून पूर्ण केल्या जात आहेत. खरोखर चांगलं फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते रवी दादा यांच्याकडून. पुन्हा एकदा फुल जबरदस्त एफर्ट लावला होता परंतु थोडंसं क्षेत्ररक्षण घट्याळ झालं परंतु एफर्ट चांगला होता. या एफर्ट बद्दल काय बोलशील? हॅलो, खरोखर चांगलं एफर्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ते विकारे गोटणे संघाच्या खेळाडूकडून एक म्हटलं जातं जितकी गोलंदाजी इम्पॉर्टंट आहे तितकंच क्षेत्ररक्षण देखील इम्पॉर्टंट आहे. तर पंचाने आताचा निर्णय कळवायचा आहे. एक डाव ठीक आहे, थँक्यू. मग या एके धावेने संघ पोहोचतोय तो 15 वरती. थेंबे थेंबे तळेसाचे म्हणावे लागेल. निश्चितच आता मात्र लेग चेंडू तटकावला जातोय आणि चेंडू जातोय सीमा पार 4 धावांसाठी. खरोखर खरोखर रवी फळसमकर यांचा जर विचार केला तर आतापर्यंत वैयक्तिक 4 चौकार ठोकून 3 चौकार ठोकून आतापर्यंत खेळताना दिसत आहेत. आपल्या संघासाठी एक मोलाचा सिंहाचा वाटा त्यांचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. 9 चेंडूंचा त्यांनी आतापर्यंत सामना केला नाही. 9 चेंडूमध्ये त्यांनी 18 धावा आतापर्यंत त्यांनी बनवल्यात आपल्या संघासाठी. खरोखर बोललो होतो ना, एकच सिंहाचा ऑलराऊंडर परफॉर्मन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं होतं संघाचा हा खेळाडू आहे. संघाचा आधारस्तंभ देखील त्यांना मानला जातो. अनेक युवा खेळाडूंसाठी हे प्रेरणास्थान आहे खरं होते संघाचं. रवी फळसमकर खरोखर चांगली फलंदाजी. पंच एक चेंडू अजूनही आहे. बहुतेक 5 चेंडू या ठिकाणी दिसत आहेत. एक चेंडू अजूनही कुठेतरी शिल्लक असेल.
एक 4 नंतर एक डॉट आला. जिंकण्यासाठी एकी धावेची गरज आहे या ठिकाणी आणि एक चेंडू देखील शिल्लक असेल. धन्यवाद भावकर साहेब. या भावकर हॉटेलचं जर या आस्वाद घ्यायचा असेल तर नक्कीच कोणी या ठिकाणी जाऊन भावकर हॉटेल याच्या खाद्यपदार्थांचा एक आस्वाद घ्यायचा आहे. तर नरेंद्र गणपत भावकर यांचं मी मनापासून इथे स्वागत करतो, त्यांचा सत्कार करतोय. धन्यवाद भावकर साहेब, आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिल्याबद्दल. अंतिम चेंडू असेल या षटकातील. हर्षद याचा सुंदर फटका त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे आणि एक अतिशय उत्तुंग फटका येतोय. ज्या